गावाकडचे मसाले चिकन रस्सा म्हणजे काय? गावाकडे कसे असतात, चूल असते, चुलीवर अख्खा कांदा आणि खोबरं असे भाजून घेतलेले असतात, मस्त काळं होईल तोपर्यंत. पण आपल्याकडे आता चूल नाही आहे, पण आपल्याला तीच चव पाहिजे, त्यासाठी मी गॅसवर भाजून घेते. मध्ये असे चिरा पाडून घ्यायचे आणि लसूण आलं सुद्धा पूर्ण साल नाही काढत, कारण हे वरची साल जी असते तर आल्याची साल असते, त्याच्यात जास्त टेस्ट असते. आणि लसूण सुद्धा पूर्ण असं पाकळ्याने सोलून काढायचं, जाड जाड वरचं काढून घेतात. आणि जे असं असतं तसं पूर्ण ठेवता. हे सुद्धा याच्यातही टेस्ट असते, लसूणचाच वरचा पापुद्रा सुकलेला असतो. या अशा सगळ्या छोट्या छोट्या पदार्थांची चव उतरलेली असते गावाकडच्या रेसिपीत. असं सगळं चिरा पाडून घेतलं आहे मी, म्हणजे चिरा पाडला ना आतमध्ये वाफ जाईल आणि लवकर कांदा भाजला जाईल. गॅस थोडा जास्त वाया जातो असं भाजल्याने, पण तुम्हाला गावाकडची चव पाहिजे असेल तर असं बनवावंच लागेल. आणि दुसरा गॅसवर मी छोट्या गॅसवर खोबरंही भाजून घेते. त्याप्रमाणेच खोबरं असं सांगशीत पकडून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून सारखं भाजलं जाईल. त्याच्यात तेल असल्यामुळे लवकर ते त्याला आग पकडते, त्यासाठी फिरून फिरून भाजायचं. पूर्ण काळं होईल तोपर्यंत वरची साल, तेव्हाच आतमध्ये भाजलं जाईल. ते मस्त असं बराबर भाजलं जातं. आणि एका बाजूला जर असं आग पकडली फुकून घ्यायचं आणि दुसरी साईड भाजून घ्यायची. अशी इथं जाळ चालूच राहिला तर एक बाजू जास्त जळेल, तेलकट बाजू, मग तेल खाली पडायला लागेल. एवढं असं भाजून घेतलं बघा कांदा खोबरं. तसंच कांदा पण सगळीकडून फिरून फिरून भाजून घ्यायचा. कसळीत अडकून घेतला मी, म्हणजे सगळीकडून बराबर फिरवता येईल. काय ते कांदा ना गॅस शेगडीच्या बर्नरवरून लुडकतो इकडे तिकडे, गॅसही वाया जातो. गॅस वाचवणं महत्त्वाचं आहे आपलं. गॅसच्या किमती किती वाढल्या आहे. एखाद्या वेळेस असं तुम्हाला गावाकडची चिकन रस्सा खायचा असेल तर या प्रकारे भाजून बघा, नाही तर मी नेहमी दाखवते तुम्हाला तव्यावर भाजून कांदा खोबरं, तेही बघा. हे बघा एवढा वरचा एक पापुद्रा भाजला गेला, इथपर्यंत भाजला आहे मी. म्हणजे खोबरं आहे ते गारू द्यायचं आणि वरची जी कोळशाची बाजू आहे जास्त राख झालेली ती काढून घ्यायची. मसाला भाजायचा, म्हणजे आपल्याला कांदा खोबरं जे भाजून घेतलंय ते परत अजून तेलात परतून घेते मी, तेव्हा त्याची टेस्ट बाहेर पडते. नुसतं तुम्ही चुलीत भाजून घेतलं तर त्याची थोडीशी कडवट चव लागेल, आणि आपण तेलात भाजलं म्हणजे तेलामुळे त्याची चव बाहेर पडते. त्याच्या मधल्या पाकळ्या असताना काही वेळेस कच्च्या असतात असा कांदा भाजताना, त्यासाठी मी असं परत तेलावर परतून घेते. त्यातच जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं त्याचे जास्त काळा भाग काय काढला नाही मी, फक्त राखेचे जे झालेले तेवढा काढून घेतला. नुसतं रशाला असा कलर येतो, काळा कलर, काळा मसाल्याच्या रशासारखं, म्हणून मी आवडता जो भाग काढला नाही. पण तुम्हाला वाटत असेल तर काढून घ्या, याच्यात पण टेस्ट असते. कार्बन असतो, जे स्मोकी फ्लेवर म्हणतात की त्याच्यातच असते खरं. वरून कोळशाचं धूर देण्यापेक्षा फक्त तेलाने भाजल्याने सुगंध आणि टेस्ट बाहेर पडण्यासाठी मी परतून घेतला. मसाला काढून घेते गार करायला. पातेल्यात शिजवते मी आधी. 1 चमचा तेल टाकून घेतलं आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेते. जर तुम्हाला चिकन सूप प्यायचं असेल तर जिरा आधी टाकून घ्यायचं तेलामध्ये, आणि अर्धा चमचा हळद तेलातच टाकते मी. त्यात आपण धुतलेलं चिकन, बॉयलर चिकन आहे, आणि 1 चमचा मीठ तेलामध्येच परतून घ्यायचं हळदमध्ये. आणि हळद नेहमी तेलातच घालते, चिकनला नाही लावत. मी झाकण ठेवून द्यायचं, थाळी ठेवून द्यायची अशी खोलकट झाकण, त्याच्यात पाणी ठेवते मी. झाकणावर पाणी गरम होऊ द्यायचं. जोपर्यंत पाण्याला बुडबुडे येत नाही तोपर्यंत झाकण उघडायचं नाही. हे वरती ठेवलेलं पाणी गरम झालं म्हणजे आतलं चिकन पण आपलं पाणी सोडलं असेल
तेव्हाच उघडायचं. हे बघा किती पाणी सोडलं आहे, ते पाणी टाकून घेते मी. पूर्ण चिकन बुडेल एवढं पाणी टाकलं आहे. आणि कमी पडत असेल तर परत एकदा ठेवून द्यायचं झाकणीवर पाणी. आणि झाकण पूर्ण लावायचं नाही आता, कारण ते ओतू जाऊ शकतं. त्यासाठी थोडं असं उघडं राहू द्यायचं. आणि गॅस थोडा कमी करून घ्यायचा, कारण एका टेम्परेचरला उकळायला लागला पदार्थ तर गॅस कमी लागतो. कमी गॅसवर, मंद गॅसवर 10 मिनिटापर्यंत मस्त मऊ शिजून जाते चिकन. चिकन शिजतंय तोपर्यंत कांदा, खोबरं, आलं, लसूण जे भाजून घेतलं आहे थोडं पाणी टाकून मस्त बारीक वाटून घ्यायचं, स्मूथ वाटून घ्यायचं. आधी पाणी न घालता वाटायचं, नंतर पाणी घालायचं, म्हणजे एकसारखं होतं. पाणी न घालता असं वाटून घेतलं, त्याच्यानंतर पाणी घातलं म्हणजे मस्त चिकन होतो मसाला. आणि पाणी पण जास्त नाही घालायचं, कारण तेलात आपल्याला परतवायला वेळ लागेल. अगदी एवढा 10 मिनिटं झाले. गॅस बंद करते मी आणि झाकण काढून घ्यायचं. पाणी थोडं आटलंय तरी चिकन शिजलं का एकदा चेक करून बघायचं. मला हाताने जमत असेल तर हाताने बघा किती पटकन मऊ शिजलंय. एका बाजूला कढई ठेवली, दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलंय. आपल्याला रस्सा वाढवायचा असतो तर एका बाजूला पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. आधीच तेल, शेंगदाणा तेल वापरायचं मस्त चिकनसाठी. चिकन मटनला तेल तापलं म्हणजे मी त्याच्यात तेजपत्ता घाल, मी 2 विलायची टाकून घेते. थोडेसे मोकळे करून घ्यायचे, तोडून घ्यायचे. जरी आपण रेडीमेड मसाला वापरत असू पण तो काही वेळेस जुनाही असतो, पण ताजा फ्लेवर येण्यासाठी आपण हे 2च मसाले वापरायचे जास्त. आणि या कांदा खोबऱ्याचं वाटण त्याच्यात टाकून घ्यायचं. आणि आधी काय टाकलं मी, मसाले घालायचे आधी, सुके मसाले. कारण तेलात जर सुके मसाले घातले तर जळून जाते. आणि सगळंच मसाले घातले तर मग यालाही तेल येणार नाही. त्यासाठी आपण हे मसाले एका साईडला टाकून घेतले. 2-2 चमचे, 2 चमचे गरम मसाला, चिकन मसाला आणि 2 चमचे लाल तिखट. तुमच्याकडे जोही गरम मसाला वापरत असणार, चिकन मसाला रेडीमेड, जोही सवयीचा असतो आपल्याला तोच आवडतो. पण असं जरी आपण बदल करायला गेलो तर टेस्ट तोंडात बसत नाही. आणि राहिलेला नंतर आपण टाकून घ्यायचा. असे जर तुम्ही टाकले ना मसाले डायरेक्ट तेलात तर जळतात. आणि नंतर कांदा खोबऱ्याचं वाटण टाकल्यानंतर जर टाकलं मग ते कच्चेही राहतात, तेलात कलर उतरत नाही. त्यासाठी मी असं टाकलं. आणि धने पावडर मी वेगळी नाही टाकत जास्तीची, ती गरम मसाल्यातच आहे. रेडीमेड मसाल्यात जास्त धने पावडर जर झाली ना मग त्याचा तो झणझणीतपणा आहे तो पण कमी होऊन जातो नाही का. मसाल्याची सुगंध, टेस्ट जास्त गरम मसाल्यामुळे किंवा जास्त कांदा खोबऱ्यामुळे. अर्धा किलो चिकनसाठी, 500 ग्रॅम चिकनसाठी मी एवढे मसाले वापरलेत. 1 कांदा, पाव वाटी खोबरं, 1 लसूणची गड्डी आणि 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे चिकन मसाला. अगदी सोपी रेसिपी. मसाले वाटताना जे आपण पाणी घातलं होतं कांदा खोबरं ते पूर्ण आटू द्यायचं मात्र, तेव्हाच मस्त रसाला तेल सुटतं. नाही तर घाईघाईत आपण टाकून दिलं ना मग पाहिजे ती टेस्ट आपल्याला मिळत नाही. पूर्ण तेल वेगळं सोडेल, मसाला वेगळा सोडेल, इथपर्यंत परतायची कमी गॅसवर. मस्त सुगंध यायला लागला आहे. पावसाळी वातावरणात छान वाटतं अशा गरम मसाल्याच्या भाज्या. पूर्ण तेल बघा, तेल बाजूला यायला लागलं तेव्हाच आपण जे शिजवलेलं चिकन आहे आणि जे पाणी मी गरम करून ठेवलं आहे वेगळ्या पातेलीत
जेवढा रस्सा पाहिजे असेल तेवढं टाकून घ्यायचं. गार पाणी नाही टाकायचं, चांगलं उकळतं पाणी टाकायचं. 1 चमचा मी मीठ चिकन शिजवताना घातलं होतं, आता अर्धा चमचा घातलंय. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढंच टाकायचं. एवढी पातळ रस्सा आहे. आता जेव्हा आपली शेवटच्या फायनल स्टेजला येईल तेव्हा दाखवते मी तुम्हाला किती घट्ट झाली होती. असं चुलीवर मंद आचेवर चिकन रस्सा उकळत असतो किंवा कुठलाही रस्सा, तेच आवडतं तुम्हाला. त्यासाठी मी खाली तवा ठेवला आहे. तवा बघा तापला म्हणजे अगदी मंद गॅस लागतो त्याला, कढईला, आणि एकदम कमी गॅस ठेवायचा. मस्त तापलेल्या तव्यावर छान अशी 10 मिनटं मस्त उकळली आपली चिकन भाजी किंवा चिकन रस्सा. बघा किती दाट झाला आहे. फार घट्टही नको आणि फार पातळ पण नको. या मसाल्यात मस्त अगदी झटपट रेडीमेड मसाल्यात चिकन रस्सा करून बघा. मस्त भाकरी सोबत किंवा भातावर खायला, किंवा मस्त रस्सा, पावसाळ्यातला असा रस्सा प्यायलाही छान वाटतो.